नेवासा फाटा येथील दहिवाळकर सराफ दुकानवर चोरीचा प्रयत्न फसला, सायरनमुळे 6 चोरटे पळून गेले। संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद। प्रतिनिधी ज्ञानेश सिन्नरकर। नेवासा फाटा येथील प्रतिष्ठित व्यापारी विजय दहिवळकर यांच्या दहिवाळकर सराफ या सोन्या चांदीच्या दुकानावर पहाटे 3 वाजता चोरीचा प्रयत्न झाला, मात्र दुकानात बसवलेल्या सायरनमुळे चोरट्यांचा हा डाव फसला। मिळालेल्या माहितीनुसार 6 अनोळखी चोरटे 4 चाकी सुमो गाडी घेऊन दुकानाजवळ पोहोचले। त्यांनी दुकानाचे दोन्ही लॉक कटरने कट करून सेंटर लॉक तोडून शटर उचकटून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, परंतु चोरट्यांनी शटर वरती करताच सिक्युरिटी सायरन अचानक वाजला। सायरनचा आवाज ऐकताच घाबरलेल्या चोरट्यांनी साहित्य घेऊन पळ काढला। अवघ्या 2 मिनिटांमध्ये चोरट्यांनी केलेल्या या चोरीच्या धाडसी प्रयत्नामुळे व्यापारी मात्र भयभीत झाले आहेत आणि आता नेवासा पोलिसांकडे हे चोरटे पकडणे एक आव्हान बनले आहे। घटनेची माहिती मिळताच नेवासा पोलीस घटनास्थळी दाखल झाले। पोलिसांनी दुकान आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे। विजय दहिवाळकर हे नेवासा फाटा येथील जुने आणि विश्वासू सराफ व्यावसायिक आहेत। सायरन आणि अलार्म सिस्टीममुळे लाखो रुपयांचे नुकसान टळले आहे। या घटनेनंतर व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे। स्थानिक व्यापाऱ्यांनी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे। पोलिसांनी अज्ञात 6 इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे। राज्यातील आणि देशातील ताज्या आणि विश्वासार्ह बातम्या पाहण्यासाठी नेहमी अपडेट रहा प्रिन्स महाराष्ट्र न्यूज सोबत।
राजकीय, सामाजिक आणि देशातील प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वात आधी पाहण्यासाठी आजच प्रिन्स महाराष्ट्र न्यूज YouTube चॅनल सबस्क्राईब करा.